पुण्यात बाहेरून येऊन शिकणाऱ्या मुलांची संख्या पाहता फसवणारे टोळकी गंडा घालण्यासाठी वेगवेगळे उपाय शोधत असतात. असाच एक प्रकार पुण्यात घडलाय. पुण्यामध्ये सध्या बोगस पार्ट टाइम जॉब ऑफर सुरू आहेत. स्वारगेट येथे कार्यरत असलेली इनसाइड ग्लोबल कंपनीने विद्यार्थ्यांसाठी पार्ट टाइम जॉबची ऑफरची जाहिरात प्रसिद्ध केली होती. मुलांकडून काम करण्यासाठी आगाऊ पैसे घेतले, कामही दिलं, मात्र त्या कामामध्ये चुका काढून मुलांना कामाचा मोबदला देण्याऐवजी मुलांकडूनच दंड वसूल करण्यात आलाय. ही बाब बाळासाहेबांच्या शिवसेना पक्षाचे निलेश माजिरे यांच्या निदर्शनात आली आणि थेट या घटनेची दखल घेत कंपनीच्या मॅनेजरला जाब विचारण्यासाठी ते इनसाइड ग्लोबलला पोहोचले. अपेक्षेप्रमाणे उत्तर मिळालं नसल्याने कायदेशीर मार्ग खडक पोलीस ठाण्यात बोगस कंपनी विरोधात तक्रार दाखल केली आणि जोपर्यंत कंपनीवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत उपोषणाला बसण्याचा इशारा यावेळेस विद्यार्थी आणि निलेश माजिरे यांनी दिला. माझं नाव अतुल जयराम दिवटे, मी सपूरचा आहे, तसं अंबननगरचं प्रॉपर आहे. मी पण अशी ॲडव्हर्टाईजमेंट पाहिली होती त्यांची जॉबसीसाठी, त्यासाठी मी अप्लाय केलं होतं. तर त्यांनी फर्स्ट एंट्री फीज घेतली 150 रुपये, त्याच्यानंतर 3000 रुपये त्यांनी डिपॉझिट घेतलं. जसं की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, डिपॉझिट घेतल्यानंतर ते वापसही केलं जातं. पण त्याच्यानंतर आम्ही 2 वेळा वर्क करून सुद्धा आम्हाला ना त्याचं काही पेमेंट भेटले, आणि त्याच्यानंतर जर आम्ही त्यांना डिपॉझिटची मागणी करतो तर डिपॉझिटही भेटत नाही आम्हाला. तर त्याच्यानंतर डिपॉझिट मागले असताना त्या मॅडमचे धमकी व्हायचं असं बोलणं आहे की तुम्हाला बाहेर जे करायचं ते करा, मी काही डिपॉझिट देणार नाही. आता आम्हाला आमचं डिपॉझिट आणि जे पहिले वर्क केले त्याचं पेमेंट हवं आहे. जे आम्ही प्रामाणिकपणे केलेलं आहे, सगळ्यांनी केलेलं आहे, ते मॅडमनी फ्रॉड करून त्याची ट्रू कॉपी चेंज करून ते आमचे मिस्टेक जास्त केले त्याच्यामध्ये त्याचं पेमेंट नाही. मॅडम्सचं नाव ऐश्वर्या, ऐश्वर्या यांना होईल, ऐश्वर्या चौधरी. विद्यार्थ्यांनी काय सांगितलं हे सगळं तुम्ही ऐकलेलं आहे. ह्या नालायक लोकांनी जिथं कॉलेज असेल, क्लास असेल, तिथं पोस्टर लावून ठेवलेले आहेत की तुम्ही आठवड्याला 30,000 रुपये कमवू शकता, 25,000 रुपये कमवू शकता. आणि हे विद्यार्थी हे बाहेरनं आलेले आहेत, बाहेरनं येऊन यांना वाटतं कुठेतरी आईवडिलांना कुठं लोड नको पैशाचा, म्हणून हे पार्ट टाईम जॉब शोधत असतात की स्वतःचा खर्च उचलण्यासाठी. जेवणाचे पैसे भरावे लागतात त्यांना, रूमचे पैसे भरावे लागतात, कुठेतरी हे जॉबसाठी फिरत असतात. तर ह्या अशा नालायक लोकांच्या कंपनीला ही लोकं बळी पडतायत आणि यांची फसवणूक होतीये. तर तुमच्या माध्यमातून मी पुणे शहरात आणि पुणे जिल्ह्यात सर्व फ्रॉड कंपन्यांना इशारा देतो, तुमचं हे दुकान आता बंद करा. जर हे तुमचं दुकान नाही बंद केलं तर आम्ही बंद करू, वेळ काढेल ते फोडून टाकू आम्ही. आत्ता आम्ही कारवाई करायची मागणी केलेली आहे, आत्ता आम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार आहे. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मी स्वतः आणि हे सगळे विद्यार्थी उपोषणाला बसलेले आम्ही एवढंच सांगतो. जय महाराष्ट्र.